आणि माझ्या अंजली ॲक्टिव्हिटी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. चला तर आज मी तुम्हाला लोशन कसे तयार करायचे ते सांगणार आहे. हे लोशन खूप चांगले आहे. मी हेच लोशन वापरते. खूप चांगला याचा रिझल्ट येतो. हे लोशन तुम्ही पायाला भेगा पडल्यास त्याला पण लावू शकता, तुमच्या हातापायाला पण लावू शकता आणि क्रीम म्हणून तुमच्या चेहऱ्याला पण लावू शकता. हिवाळ्यात हे लोशन खूप उपयोगी पडते. चला तर बघूया मी माझ्या पद्धतीने लोशन कसे तयार करते. ही मेणबत्ती आहे आणि बजाजचे तेल आहे आणि हे सरसोचं तेल आहे. यापासून मी तुम्हाला लोशन कसे तयार होते ते दाखवणार आहे. गॅसवर मी कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये अर्धी सरसोचं तेल टाकलेलं आहे. अर्धी बॉटल सरसोचं तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये ह्या 4 मेणबत्त्या मी टाकणार आहे. आता सरसोचे तेल तापलेले आहे आणि त्यामध्ये मी आता ह्या 4 मेणबत्त्या टाकलेल्या आहेत. ह्या अशा गरम तेलामध्ये ते अशा पूर्णपणे विघडतात आणि त्यातले धागे काढून घ्यायचे. त्यामध्ये आता बजाजचे तेल टाकायचे, तेवढ्यापुरतेच टाकायचे आणि हे बघा असे लोशन तयार झालेले आहे. खूप मस्त लोशन तयार होते. हे लोशन पायाच्या भेगा भरून काढते. पायाच्या भेगा स्वच्छ धुवून हे लोशन मी आता एका डब्यात ओतलेलं आहे. बघा किती छान चमक आलेली आहे. स्किन ऑइली होत नाही. पूर्ण स्किन ही आपली कोरडीच राहते. असं ऑइली वाटत नाही. खूप छान रिझल्ट येतो ह्या लोशनचा. हे बघा अंजली आता लोशन लावून दाखवत आहे. दाखव आता हात कशा तऱ्हेने लावायचे ते. बहुत अच्छा रिझल्ट आता है. बघा तिचे हात किती सॉफ्ट झालेले आहेत. खूप छान लोशन आहे. तुम्ही नक्की करून बघा. आता मी तुम्हाला हे लोशन कसे लावायचे ते सांगणार आहे. हातावर थोडेसे लोशन घेऊन त्यामध्ये बजाजचे 2-3 थेंब, बजाज तेलाचे 2-3 थेंब टाकायचे आणि त्याची छान अशी पेस्ट तयार होते. ती पेस्ट आपण टाचांना भेगा पडल्या त्याला पण लावू शकतो, हातापायाला पण लावू शकतो आणि क्रीम म्हणून चेहऱ्याला पण लावू शकतो. रात्रीच्या वेळेस जर टाचांना ही क्रीम लावली तर सकाळी तुम्हाला फरक जाणवेल. खूप नरम अशा आपल्या टाचाच्या भेगा होऊन येतील. बघा खूप छान हे लोशन आहे. हे मी डब्यात काढलेलं आहे. असं तयार होते हे लोशन. बघा किती छान.